student. We study the subjects of secretary practice. So this first topics of intro to corporate finance. So this first of the which means of this finance. The finance is related to money and money's management. It is related to inflow and outflow of money. The success of any business organization depends upon the efficiency with which it is able to generate of use of funds. So this म्हणजेच काय की कोणताही व्यवसाय आपल्याला करायचा झाला तर ते पैशाशिवाय आपल्याला करता येणं शक्य नाही. त्याच्यामुळे व्यवसायामध्ये किती पैसा येतोय आणि किती निघून जातोय याच्यावरती व्यवसायाचं यश हे ठरलेलं असतं. So this meaning of this finance of the corporate finance deals with the raising and using of finance by a corporation. It deals with financing the activities of the corporation, capital structure and making investment decisions. व्यवसायामध्ये फायनान्स मीन्स वित्त. व्यवसायामध्ये वित्ताला फार महत्व आहे. So this tale of these three things of it deals with financing the activities of the corporation, and second capital structure, and third making investment decisions. व्यवसायामध्ये जेव्हा आपण फायनान्स कलेक्ट करणार, पैसा आपण जेव्हा जमा करणार, त्याच्यावरतीच व्यवसायाच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला करता येणं शक्य होणार आहे. म्हणजे किती प्रमाणामध्ये आपल्याला तो व्यवसाय करायचा आहे हे ठरवता येणार आहे. त्याचबरोबर कॅपिटल स्ट्रक्चर, त्या व्यवसायाचे जे भांडवल आपण जमा करणार आहोत, कॅपिटल कलेक्ट करणार आहोत, त्याचं नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. त्यानंतर मेकिंग इन्व्हेस्टमेंट डिसिजन, त्यानंतर व्यवसायामध्ये आपल्याला आवश्यक तेवढा फायनान्स आपण जमा केला की त्याच्यावरती आपण तो पैसा आपण कुठे इन्व्हेस्टमेंट करायचा, गुंतवायचा आहे याचा निर्णय आपल्याला सहजपणे घेता येणार आहे. So this next of definition. Henry Hogland expressed the view that it is corporate finance deals primarily with the acquisitions and use of capital by business corporation. So these two things is most important in this definition of corporate finance deals primarily with the acquisitions and use of capital. व्यवसायाला जेवढा भांडवल आवश्यक आहे, म्हणजे प्राथमिक भांडवल आपण त्याला म्हटलं, त्या भांडवलाची जी आवश्यकता आहे तेवढं भांडवल जमा करणं, तेवढा फायनान्स जमा करणं, त्या फायनान्सचा, त्या भांडवलाचा व्यवसायामध्ये प्रभावी वापर करणं, याच्याशी हे वित्त व्यवस्थापन संबंधित आहे. म्हणजे लागणारा पैसा किंवा लागणारं जे भांडवल आहे ते योग्य प्रमाणात जमा करणं आणि त्याचा व्यवसायामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये वापर करणं. त्यानंतरला पुढे two decisions are the basis of corporate. Two decisions. The first is financing decisions. जो पैसा आपण किंवा जो फायनान्स कलेक्ट करणार आहोत ते फायनान्स कलेक्ट करण्यासाठी दोन निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. त्यामध्ये पहिला सांगितलेला आहे फायनान्सिंग डिसिजन्स. So this financing decision means the firm has multiple choice of source of financing. Every firm's the choice of the source of financing is decided in this business, which source the choice in this source of in this business. Secondly, the firm can choose whether it want to raise equity capital or debt capital. So these two sources of this, first of this equity capital or debt capital. Equity capital means the collect of this capital in this business to this permanent capital. So this capital not of this paid in this company's life, or debt capital. So this debt capital is a limited period. So this period of 2 years, 4 years, any period of. So this period of this limited period. So this capital the paid in this proper period. The return of this proper period. हे जे भांडवल आहे, जो वित्त आपण जमा करणार, ते जमा करत असताना आपल्याकडे काही सोर्स ठरलेले आहेत, काही माध्यम आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला असलेले सोर्स त्यामध्ये इक्विटी कॅपिटल आणि डेब्ट कॅपिटल आहे. आता इक्विटी कॅपिटल म्हणजेच काय की त्यातून जमा केलेले जे भांडवल आहे ते भांडवल आपण कंपनीच्या अस्तित्व काळापर्यंत आपण ते वापरू शकतो. म्हणजे ते त्यातून जमा केलेला जो पैसा आहे तो आपल्याला कंपनीचं जोपर्यंत आयुष्य आहे, जोपर्यंत आपण ती कंपनी चालवणार आहोत तेवढ्या
वेळेसाठी आपण तो पैसा काय करू शकतो, वापरू शकतो. आणि पुढचा जो सोर्स सांगितलेला आहे डेट कॅपिटल, याच्यातून जमा केलेलं जे भांडवल आहे ते आपल्याला लिमिटेड कालावधीसाठी वापरता येणार आहे. त्या ठराविक पिरियड ठरलेला असतो, त्या कालावधीनंतरला तो पैसा ज्याच्याकडून आपण घेतलेला आहे त्याला परत करायचा आहे. So this next of the finance manager ensure that the firm is well capitalized. For example, they have right amount of capital and that the firm has a right combination of debt and equity. So this take of this decision from this finance managers. जो फायनान्स मॅनेजर आहे तो वित्त व्यवस्थापक आहे. तो वित्त व्यवस्थापक या संदर्भातला निर्णय घेत असतो की यातून नक्की कोणतं भांडवल आपल्याला जमा करायचं आहे. मग त्यामध्ये बऱ्याच वेळा काय केलं जातं की जे इक्विटी कॅपिटल आहे त्याच्यामधून आणि डेब्ट कॅपिटल दोघांमधून दोघांचं कॉम्बिनेशन साधून त्यातून भांडवल जमा केलं जातं. तर या पद्धतीने म्हणजे किती भांडवल लागणार आहे, त्या भांडवलाचा सोर्स काय आहे ते ठरवून त्यातून भांडवल जमा करणं हे पहिलं डिसिजन, त्याला फायनान्शियल डिसिजन असं म्हटलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं की पैसा आधी जमा करून घेणं. सेकंड डिसिजन ऑफ इन्व्हेस्टमेंट डिसिजन. The finance manager has to take decisions regarding the use of the funds in systematic manners so that it will bring maximum return for its owner. फायनान्स मॅनेजर काय करणार आहे की जर एकदा फायनान्स जमा केला, आपण भांडवल जमा केलं की त्या भांडवलाचा व्यवसायामध्ये पुरेशा प्रमाणात वापर तितकाच करून घ्यायचा आहे. He tell the manner so that it will bring maximum return for its owner. जे काही ओनर्स आहेत म्हणजे ओनर्स मीन्स कंपनीचे जे काही मालक आहेत त्या मालकांना त्याचा जो काही मोबदला आहे, त्याचा जे रिटर्न आहे ते रिटर्न त्यांना मोठ्या प्रमाणात मिळणं फार महत्वाचं आहे. आता रिटर्न म्हणजेच काय की फॉर एक्झाम्पल आपण इक्विटी शेअर्स च्या माध्यमातून जर कॅपिटल जमा केला असेल तर ते कंपनीचे ओनर त्यांना म्हटलं होतं की त्यांना त्याचा रिटर्न्स हे डिव्हिडंडच्या माध्यमातून रिटर्न्स केलं जातं. डिव्हिडंड मीन्स लाभांश. त्यानंतर डेटच्या स्वरूपात जर कॅपिटल आपण कलेक्ट केला असेल तर त्यांचं रिटर्न ही इंटरेस्ट आहे, त्यांना व्याजाच्या स्वरूपात रिटर्न करायचं आहे. त्याच्यामुळे हे जास्तीत जास्त रिटर्न कसं करता येईल त्याचा विचार करून त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, इन्व्हेस्टमेंट करायची आहे. से द सेकंड ऑफ द यूज द फंड्स in such a way that returns are more than cost of capital. So this how many capital collect in this business, so this make of this more than return for this cost of capital. जेवढं कॅपिटल आपण जमा केलंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आपण काय करायचं आहे, त्याचा रिटर्न देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग त्याच्यासाठी जास्तीत जास्त आपण जे काही इन्व्हेस्टमेंट करणार ती इन्व्हेस्टमेंट ही चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये होणं फार गरजेचं आहे आणि त्यातून रिटर्न्स आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणं तितकंच महत्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट द इम्पॉर्टन्स ऑफ कॉर्पोरेट फायनान्स. फायनान्सचे काही महत्व सांगितले ते आपण पाहणार आहोत. द टेल द फर्स्ट ऑफ दिस इम्पॉर्टन्स ऑफ help in decision making. We see these meanings and definition in this finance means what. So this first helps in decision making. Most of the important decisions of the business enterprise are determined on the basis of available of funds. It is difficult to perform any functions of business enterprise independently without finance. So this nothing of this start of this any business of without of this finance. So take of this any decisions, the how many finance, the collected finance. So this take of the decision in this business. हे कुठलाही व्यवसाय आपल्या करायचा झाला तर व्यवसायामध्ये आपल्याकडे जर पैसा असेल तरच आपण त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकतो. पैसा नसेल तर साहजिकच आपल्याला कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येणार नाही. त्यामुळे व्यवसायामध्ये पैशाला किंवा फायनान्सला फार महत्त्व दिलेलं आहे. Every decision in the business is needed to be taken keeping a view of its impact on profitability. जेवढा आपल्याकडे पैसा असेल त्या फायनान्सचा किंवा त्या पैशाचा आपण व्यवसायामध्ये जर वापर केला तरच आपल्या व्यवसायाला पुढे काय भविष्यामध्ये नफा होणार आहे, प्रॉफिट होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रॉफिट कमवण्याच्या उद्दिष्टानं आपण तो व्यवसायामध्ये तितक्याच व्यवस्थित तो पैसा गुंतवून त्या संदर्भातला निर्णय घेणं फार महत्वाचं झालेलं आहे. त्यानंतरला सेकंड इम्पॉर्टन्स आहे हेल्प्स इन रायझिंग कॅपिटल फॉर अ प्रोजेक्ट. Whenever a business firm wants to start a new venture, it needs
to raise of capital. Business firm can raise funds by issuing shares, debentures, bonds, or even by taking loan from the bank. The first of this collect of this finance of the source of first the issuing of the shares, debentures, bonds, or even by taking loan from the banks. The issue of shares, this permanent source of this business, debenture, then the bonds, and next of this bank. So this source of this collect of this capital. So the collect of this capital from this four source of capital. या चारही माध्यमातून कंपनी त्याला व्यवसायासाठी लागणारे जे काही भांडवल आहे ते भांडवल जमा करण्याचा प्रयत्न करत असते. मग त्यामध्ये इक्विटी शेअर्स आहेत, त्यानंतरला डिबेंचर्स आहेत, बॉन्ड्स आहेत, त्यानंतरला कंपनी बँकेकडून सुद्धा लोन घेऊ शकते. या चारही माध्यमातून कंपनीला आवश्यक असणारा जो फायनान्स आहे तो फायनान्स जमा करण्याचा ती काय करते प्रयत्न करत असते. त्यानंतर नेक्स्ट थर्ड सांगितलेलं आहे हेल्प इन रिसर्च अँड डेव्हलपमेंट. The research and development must be undertaken for the growth and expansion of business. So this most important things of the research and development must be undertaken for the growth and expansion of business. So this व्यवसायाचा जो काही ग्रोथ आहे, ग्रोथ मीन्स काही विकास तो विस्तार करायचा आपल्याला, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याकडे पैसा असणं फार गरजेचं आहे. And the detailed technical work is essential for the execution of projects. Research and development is lengthy process and therefore funds have to be made available throughout the research work. The would require continuous financial supports. Many a time company has to upgrade its old product or develop a new product to attract the consumers. For the company has to conduct survey, market analysis, etc., which again requires financial support. आपण पाहतो की ज्यावेळेस आपण एखादं प्रोडक्शन तयार करतो मग त्या प्रोडक्शनची कुठेतरी क्वालिटी थोडीशी कमी होते किंवा त्या प्रोडक्शन थोडंसं अट्रॅक्टिव्ह नसतं. मग ते कस्टमरला तेवढं अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला त्या प्रोडक्टची क्वालिटी वाढवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याची जी डिझाईन जे आपल्याला व्यवस्थित करावी लागणार आहे या सगळ्यासाठी आपल्याकडे पैसा असणं फार गरजेचं आहे. सो दिस टेल ऑफ दिस रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑफ दिस प्रोडक्ट, या सगळ्यासाठी आपल्याकडे फायनान्स गरजेचं आहे. त्यासाठी आपण जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला असेल तर आपण तो काय करू शकतो त्या प्रोडक्टला डेव्हलप करू शकतो. Next of number 4th of helps in smooth return of business flow. A smooth flow of corporate finance is needed so that salaries of employees are paid on time. So this paid of this salary for this every worker, the work in this business, so this properly paid for this salary or wages. And next up, loan are cleared on time. So this take of this any loan from this bank, so this loan, the amount of this loan they paid on time. Next, raw material is purchased whenever required. Sales promotion of existing product is carried on smoothly and new product can be launched effectively. So this of the purchase of this raw material, the nothing of this purchase of raw material, so this nothing of this production, produce of this production, and the nothing of this produce of this production, so this nothing of this sales of this production. So this cycle of this production, हे जे चक्र आहे ते चक्रासाठी म्हणजे जर तुमच्याकडे कच्चा माल नसेल म्हणजे रॉ मटेरियल नसेल तर तुम्ही प्रोडक्शन तयार करू शकत नाही आणि प्रोडक्शन तयार केलं नाही तर तुमचं सेल्स होणार नाही. त्यामुळे हे जे प्रोडक्शन चक्र आहे ते प्रोडक्शन चक्र तुमचं काय होणार आहे बंद होणार आहे. त्याला चालू ठेवायचं असेल तर आपल्याकडे तेवढा फायनान्स असणं गरजेचं आहे. त्यामुळे फायनान्स या सगळ्यासाठी फार उपयुक्त किंवा चांगल्या पद्धतीने काम करत असतो. Then the next of bring coordinations between various activities. The corporate finance plays significant role in control and coordination of all activities in an organization. For example, production will suffer
it, finance department does not provide adequate finance for the purchase of raw materials and meeting other day-to-day financial requirements for smooth running of production units. Due to this, sales will also suffer and consequently the income of concern as well as rate of profit will be affected. Thus, efficiency of every department depend upon the effective financial management. So this first of this corporate finance plays significant role in control and coordinations of all activities in an organization. They take of this any decisions in this business of the first of so this coordination in this all activities. So this of production department, sales department, advertising department. So this coordinate of this every department from this finance. हे जे आपण वेगळे विभाग आपण करणार आहोत, ज्यावेळेस आपण एखादं प्रोडक्शन तयार करतो त्या प्रोडक्शनच्या संदर्भात आपले वेगवेगळे डिपार्टमेंट तयार झालेले असतात. त्या प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे एवढा फायनान्स त्यांना प्रोव्हाइड करणं फार गरजेचं आहे. सो दिस टेक ऑफ द डे टू डे ॲक्टिव्हिटीज इन दिस एव्हरी डिपार्टमेंट्स ऑफ प्रत्येक विभागामध्ये दिवसेंदिवस कोणत्या ॲक्टिव्हिटीज घडत असतात किंवा होत असतात. त्या ॲक्टिव्हिटीजसाठी पैसा तितकाच महत्त्वाचा आहे. तो फायनान्स त्यांना वेळेवरती पुरवला तरच आपला व्यवसाय आपल्याला व्यवस्थितपणे करता येणार आहे. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे पैसा असल्यामुळं आपण सहजपणे चांगल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडू शकतो. द नेक्स्ट ऑफ द प्रमोट्स एक्सपान्शन अँड diversification. Promotes expansion and diversification. The modern machines and modern techniques are required for expansion and diversification. Corporate finance provide money to purchase modern machines and technology. Therefore, finance become mandatory for expansion and diversification of company. So they take up this any modern machine in this company and modern technique, use of this modern technique in this quality of this production. We see this of this production, the start of this production is low quality. ज्यावेळेस आपण एखादं प्रोडक्शन तयार करून त्याची जर क्वालिटी जर लो असेल तर त्या क्वालिटीला आपल्याला डेव्हलप करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडे तंत्रज्ञान तितकं असणं फार गरजेचं आहे. सो दिस यूज ऑफ दिस मॉडर्न मशीन अँड मॉडर्न टेक्निक्स. त्यासाठी त्या प्रोडक्शनची क्वालिटी आपल्याला वाढवायची असेल तर त्यासाठी आपल्याकडे मॉडर्न जी काही मशिनरी आहे ती मशिनरी आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या उत्पादनासाठी त्या प्रोडक्शनसाठी आपण मॉडर्न टेक्निक सुद्धा यूज करणं फार गरजेचं आहे. हे जर मॉडर्न मशिनरी असेल त्याचबरोबर मॉडर्न टेक्निक्स असेल ते आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपल्याकडे तितकंच फायनान्स असणं गरजेचं आहे. तो फायनान्स जर असेल तरच आपण ही मॉडर्न टेक्निक्स किंवा ही मॉडर्न मशिनरी आहे ते आपण काय करू शकतो खरेदी करू. द नेक्स्ट इम्पॉर्टन्स ऑफ managing risk. Company has to manage several risks such as sudden fail in sales, loss due to natural climate, loss due to streaks, etc. Company needs financial aid to manage such risks. So this first of this risk of sales fails in sales. The production of this 1000 quantity and the sales only 800 quantities. So this 200 quantities fails in sales. The loss due to natural climates. So this natural climate different than the natural climates of the floods. So this natural climates of loss due to streaks. So this streaks of when the streaks of the company need financial aid to manage such as a risk. हे जे धोके आहेत ते धोके स्वीकारण्यासाठी कंपनीकडे तेवढा फायनान्स असणं फार गरजेचं आहे. फेल इन सेल्स असेल आपण उत्पादन केलेलं आहे आणि ते उत्पादन सगळं पूर्ण उत्पादन विकलं गेलं नसेल अशी अवस्था कंपनीवरती होत असेल किंवा लॉस ड्यू टू नॅचरल क्लायमेट्स जे काही नॅचरल क्लायमेट्स आहेत मग फ्लड आहे पूर आहे भूकंप आहे यासारखे जे काही नॅचरल क्लायमेट्स आहेत ते त्यातून जर आपलं काही धोका निर्माण झाला असेल किंवा आपला तोटा झाला असेल तर ते भरून काढणं असेल. त्यानंतरला
लॉस ड्यू टू स्ट्रीक्स, जे काही संप जे होतात त्या संपामध्ये जे काही आपल्या कंपनीला लॉस होणार आहे ते भरून काढणं असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे पैसा असणे फार महत्त्वाचं आहे. Then the next of replace old assets. So this replace of old assets such as plant and machinery become old and outdated over the year. They have to be replaced by new assets. Finance is required to purchase new assets. So this firstly of this plant and machinery, we use of this plant and machinery. So this when the purchase of this plant and machinery, so this decided of this period of this assets. So this period of 10 years, 15 years. Then the outdated of this machinery, then purchase of this new machinery. आज आपण काही मशिनरी परचेस केली, जेव्हा आपण परचेस करतो त्यावेळेस परचेस केल्यानंतरला त्यांचा काही ठराविक कालावधी ठरलेला असतो. मग ते 5 वर्ष असेल, 10 वर्ष असेल किंवा 15 वर्ष असेल. तेवढ्या कालावधीनंतरला आपल्याला ती जी काही मशिनरी आहे ती मशिनरी काय करायची आहे, पुन्हा खरेदी करायची आहे. तर त्या पुन्हा मशिनरी खरेदी करण्यासाठी आपल्याकडे पैसा असणं फार गरजेचं आहे. तर फायनान्स इज रिक्वायर्ड टू परचेस ऑफ न्यू असेट्स. हे जे काही असेट्स आहे, संपत्ती आहे जी ते असेट्स पुन्हा खरेदी करण्यासाठी आपल्याला तेवढा पैसा, तेवढा फायनान्स असणं गरजेचं आहे. नेक्स्ट वन ऑफ payment of dividend and interest. We see this of this first of this decisions of the financing decision and investment decisions. So this collect of this finance from this equity shares and debentures. So this payments of this returns of this dividend and interest. So this equity shareholders, the returns of this dividend, and debentures, the return of this interest. आपण ज्यावेळेस आपण हा जो फायनान्स जमा करणार, मध्ये इक्विटी शेअरच्या माध्यमातून जमा केला असेल किंवा डिबेंचरच्या माध्यमातून जमा केला असेल किंवा बँकेकडून लोन घेतला असेल, तर त्यांचा जो काही मोबदला आहे, म्हणजे इक्विटी शेअर्सच्या माध्यमातून जमा केला असेल, भांडवल असेल, तर त्यांना डिव्हिडंड आपण दिलं पाहिजे. किंवा डिबेंचरच्या माध्यमातून किंवा बँकेकडून लोन घेतला असेल तर त्यांना त्यांचं रिटर्न म्हणजेच इंटरेस्ट त्यांना आपण दिलं पाहिजे, व्याज दिलं पाहिजे. तर हे पेमेंट आपल्याला देण्यासाठी आपल्याकडे फायनान्स असणं गरजेचं आहे. Then the next of last number 10th, payment of tax or fees. The company has to pay taxes of this government such as income tax, goods and service tax, it is called of the GST, and fees to register of these companies on various occasions. Finance is needed for paying these taxes and fees. How many tax, the return of this tax, the pay of this tax, next goods and service tax, GST, and the fees of this registration of fees. हे जे काही टॅक्स आहेत, ते इन्कम टॅक्स असतील, जे काही गव्हर्नमेंट आपल्याला टॅक्स लावले ते टॅक्स पे करणं असेल, त्यानंतरला जीएसटी आहे. सध्या आपण पाहतो की जीएसटी सगळ्या वस्तूंमागे आपल्याला ते सर्व्हिस टॅक्स पे करावं लागते. तर त्यासाठी काय आपल्याला लागणारा जो चार्ज आहे, तर त्यासाठी आपल्याकडे फायनान्स असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन ऑफ दिस कंपनीचे ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करणार त्यावेळेस रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा आपल्याकडे तेवढा पैसा असणं फार गरजेचं आहे. सगळ्यासाठी आपल्याकडे फायनान्स असेल तरच आपण सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पार पाडू शकतो. असे एकूण 10 इम्पॉर्टन्स सांगितलेले आहेत. थँक्यू.